नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज मी जाते आंगणेवाडी. टायटलवरून तुमच्या लक्षात येईलच असाल, पण आज आंगणेवाडीक जाऊचो योग इलो. आणि आजी आहे ना, आजीन सकाळी आईक कॉल केला आणि सांगितलं की आंगणेवाडीक जाऊचा माका म्हणून. तर आई माका बोलली, मी बोलले की संध्याकाळी येते, संध्याकाळी मग आपण जाऊ म्हणून. आणि ओमू पण होतो घरी. ओमू झोपलेलो, मग त्याच्या झोपेतनं मी उठवलं आणि घेऊन इलोय. बघा, ओमू पण माझ्यासोबत हा. ओमू हाय कर, अरे हात दाखव आणि हाय कर. तर ओमूक मी झोपेतनं उठवून घेऊन इलाय, कारण मी एकटोच होते. आजी, मी आणि ओमू आता ही देवदर्शन करू जातलो. तर भराडी मंदिरात पहिले जातलो आणि तिकडनं जर वेळ मिळाला तर मग सातेरी मंदिरात पण जातलो बिळवसच्या. तर तुमका दोन्ही तुमका देवळाची दर्शनं मी दाखवते. आतमधून काय आपल्याला भाऊ घ्यायचा नाही, कारण आतमध्ये बंदी आहे व्हिडिओ करू. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटली ह्या मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण जाऊया ओमूच्या घरी. तिकडे आजी घेऊया आणि तिथून मग पुढे जाऊया आपण. आता जाऊचं खरं आपल्या या साईटिंग म्हणजे खायच्या साईटिंग काय ते काय हा तिकडे जाऊचा आहे ना बरोबर. ओके चल, आहे ना जाऊया. आहे ना. पुढे अजून किती लांब आहे तुमचं घर? किती किलोमीटर हा? तर आम्ही आता जवळ इलो इकडे वडाच्या पाटमध्ये. वडाचा पाट नवपाटवाडी. आणि यासाठी हे बघा, शांतादुर्गा हायस्कूल हा, श्रीदेवी शांतादुर्गा हायस्कूल. आपला एक कोईप हायस्कूल आणि या शांतादुर्गा हायस्कूल, ही दोन हायस्कूल आपल्या एरियातली मोठी हायस्कूल असतात, जिथे भरपूर मुलं शिक्षण घेतात आणि इथून बाहेर जातात. तर यासाठी की ओमूची बाग आहे, सगळी काजूची बाग तिकडे वरतीपर्यंत. आणि घराचं नवीन काम चालू आहे त्यांच्या इकडे. आता सध्या राहतात तिकडे वरती. आणि है ना, एक मस्तपैकी चाफ्याचं झाड आहे, कसलं तरी झाड आहे, चाफ्याचं झाड. फुलं बघा ते का मस्त. आधी इकडे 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 ये तिच्या मारी टोपी. तुझ्याकडनं ये करता आधी. भरपूर कोंबडी आहेत. चल, आजी, ओमू आणि मी आम्ही निघतो. तर ह्यो आपल्या आजूबाजूचा परिसर दिसताना ह्यो जत्रा असता त्यावेळी गजबजलेलो असतं, त्यामुळे तुम्ही अशा लुकमध्ये बघू शकत नाही जर मी तुमका आता दाखवतोय. तर ह्या भरलेला असता पूर्ण. आणि शक्यतो सगळे रात्रीचे जास्त ते येतात, त्याच्यामुळे आजूबाजूचा परिसर एवढं दिसतच नाही. हे जो ओपन दिसता सगळं आता. आणि ह्या आपल्या समोर दिसतं आता भराडी मंदिर. तर भराडी मंदिर आतून आपल्याला शूटिंग करूक मिळायची नाही, मी तुमका बाहेरनं दाखवू शकते मंदिर कसं आता. तर जरी तुम्ही बाहेरून जरी दर्शन घेतलास, मनातून आपल्या श्रद्धा हवी, तर बाहेरून जरी पाया पडलास तरी तुमका आशीर्वाद हे मिळतलेच. जसे चतुर्थीचे स्पेशल ट्रेन सोडले जातात, त्याप्रकारेच आपल्या आंगणेवाडीची जत्रा ज्यावेळी डिक्लेअर होता त्यावेळी स्पेशल ट्रेनच सोडले जातात. एवढी फेमस आपली महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आणि परदेशातसुद्धा आपले जे आई भराडीचे भक्तगण आहेत ते जत्रेसाठी उत्सुक असतात. तर ह्या आपला भराडी मंदिर आहे आपल्या देवीचा. आमचा दर्शनाचा घेऊन झाला आणि आमची गाडी इकडे लावलो आम्ही, आजी आणि ओमू. आता आम्ही सातेरी मंदिरात पण इथूनच जाऊन येतो. दर्शन आंगणेवाडीतून पुढे जो रस्तो येईल ना, तो मालवण बेळणे रोडला टच होता. तो समोर उजव्या साईडिक आपल्या मालवणाक जातं आणि डाव्या साईडिक आपल्या बेळणेक जातं. तर त्या रस्त्याका आम्ही आता टच झालो. आणि पुढे तिथूनच थोडं पुढे गेल्यावर लेफ्ट मारल्यानंतर आपण सातेरीचं जलमंदिर आहे. हे मसुरे गावातली जेवढी देवस्थानं आहेत ना, त्याचं बोर्ड लावलो आहे इकडे. हे बघा, तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकतास. मित्रांनो, आपल्या समोर दिसतं तो सातेरी मंदिर. आपण आता सातेरी मंदिरामध्येच गेलो.
मंदिरामध्ये जी शांतता हवी असतं आपल्याला तीच शांतता. आणि आजूबाजूक ती बघ खारुताई ओरडतात तिकडे, मस्त वाटतं एकदम प्रसन्न ना. आजी खूप वर्षानंतर इली. खूप वर्षापूर्वी जत्रे केलेली एकदा, त्याच्यानंतर आत्ता इली. तरी जवळजवळ 10 वर्ष झाली असतील ना. 10 वर्षापूर्वी इलेली आजी. आणि जो सभा मंडप असतं ना मंदिराच्या इथलं, तिकडे आता मी उभं असं आहे. मस्त एकदम थंड वाटतं आणि शांत आहे एकदम. तर आम्ही आता पुढे दर्शन घेतो. फक्त गाभाऱ्यातलं मी तुमका दाखवू शकत नाही, कारण मी तर प्रत्येक मंदिरामध्ये अवॉइड करते. हां, तुमका मी फक्त मगाशी बोललेलं आहे त्याच की वर्षाचे 12 महिने पहिला पाणी असायचा जलमंदिरमध्ये. तर आत्ता हे बघा, आता जा पहिला पाणी असायचं चारही बाजूंनी, आता तर पाण्याचं एक थेंब पण नाही इकडे. तर इकडे ह्या ना पूर्ण भरलेलं असतं. तिकडे तुमका दिसत असत तो थर, तिथपर्यंत पाणी असतं पावसाळ्यात. आणि ज्यांनी बघितलेली नसत की बा आजूबाजू काय, तर या बघा अशा टाईपमध्ये हां, एक छोटासा कुंड आहे त्यामध्ये तो बघा कासव उभा ना. तरी ह्या एवढाच पाणी आहे, बाकी साईडने पाणी आता नाही अजिबात. पाऊस पडल्यानंतर पाणी इकडे पूर्ण भरात तिथपर्यंत. तर आम्ही आता प्रवेश करून आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतो आणि बाहेरनं तुमका मी परत एकदा मंदिर दाखवते. मित्रांनो, हे माड दिसतात ना, या माडाच्या बाजूकच ना तिकडे पाणी असतं, म्हणजे व्हाळ आहे, व्हाळ पूर्ण हे जो दिसता तो. आणि त्याच्यामुळे इकडे थंडावं पण असतं मस्तपैकी, आणि वारो पण मस्त एकदम थंड. आणि आजूबाजूचा जो बगीचा वगैरे आहे ना, म्हणजे बाग वगैरे आहे ती एकदम मेंटेन ठेवली आहे मस्त एकदम. खूप मस्त वाटतं इकडे, शांत शांत आजूबाजूचा परिसर. आजी कसं वाटलं देऊ तुका? मस्त, एकदम मस्त. ओमू, हे ओमू इकडे बघ, तकडे काय बघतं? तुला कसं वाटलं देऊ? काय काय मागितलं? काय मागितलं? बाप्पाकडे काय मागितलं? इकडे ये, लाजतं कशाक? तर मित्रांनो, इकडनं आम्ही अशी एक गोल राऊंड मारतो आणि परत आम्ही जिथून आतमध्ये गेलो त्या प्रवेशद्वारामधून जाऊन बाहेर घरी जातो. काय काय आता काय तुळसाती तुळशी आहेत, तुळशी तुळशी असं हे सगळे आणि मानकरांचे पण किती तुळशी आहेत बघ. ते मोज ओमू, किती आहेत मोज? तिथपर्यंत तुळशीच सगळे. 1 2 3 4 5. आणि हे बघ एक पिंडी. काय पिंडी केलंय ती? ह्या काय आकडे आता हे कोणी ते पूर्वीचे आहेत ना, हे मानकरी देव त्याचे आहेत ते स्थापना केली. देवांचा घर. देवांचा घर. चल जाऊया ना ओमू. काही ना, अरे आतमध्ये काय नाही, हकडनंच आहे. काय रे, दोन्ही बाजूंनी एकदम दाट जंगल असताना त्या टाईपमध्ये इकडची वस्ती आणि आजूबाजूची घरं, रस्त्यालगत घरं सगळी, आणि आजूबाजू भरपूर घरं. बिळवस गावामधली आहे ती सगळी घरं, आणि छोटी छोटी दुकानं पण आहेत. मस्त गाव बिळवस गाव. मित्रांनो, आम्ही आता येलो अंगणेवाडीसून आणि सातेरी मंदिरातनं जाऊन, आणि आता परत आजी अमृताच्या घराकडे सोडलं आहे बघा इकडे. आणि आता ओमूक घेऊन मी परत घराकडे जातले. तर व्हिडिओ कशी होती तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ तुमका आवडली तर लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.